आज मी दाखवत आहे तुम्हाला रव्याचे मोदक। रवा, खोबरं, गूळ, खसखस आणि वेलची पूड। चला आपण करूया। आता गूळ घालूया, खोबरं घालूया, हे चांगले एकत्र करून घेऊया। हे व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया। असं एकत्र करून घ्यायचं आहे। आता वेलची आणि खसखस पूड टाकूया। असं एकत्र करून घेऊया। हे बघा, आता आपलं सारण तयार झालेलं आहे। आता आपण रवा वाफवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये। पाणी घातलेलं आहे, त्यात घालूया। तूप 2 ग्लास पाणी घातलेलं आहे, साजूक तूप घातलेलं आहे। थोडंसं मीठ घालूया। आता हा रवा आपण वाफवून घेऊया। ह्याला आता थंड करून चांगलं मळून घ्यायचं पीठ। आपण जसं पीठ मळतो तांदळाचं तसंच मळून घ्यायचं आहे। आता थंड करूया त्याला। हे बघा, असं घट्ट व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे। हे आपलं पीठ मळून झालेलं आहे। हे आतमध्ये पुरण भरायचं।
हे बघा, असे मोदक तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे आता आपले करून झालेले आहेत, मोदक तयार आहेत. आता त्यांना वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. मी वाफवायला ठेवते, पाणी तापत ठेवलेलं आहे. तुम्ही कुकरमध्ये पण वाफवू शकता. मी अशी वेगळी पद्धत दाखवली आहे तुम्हाला. थोड्या वेळाने शिजू द्यायचे. हे मोदक आता झालेले आहे, आपण काढूया. आपण गव्हाचे मोदक नेहमी करतो, तांदळाचे नेहमी करतो. हे रव्याचे स्पेशल मोदक करून बघा, संकष्टी स्पेशल.